बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना. अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना. ऐकलं, गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय. खरं सांगू, मलाही खावीशी वाटतेय. पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी. शालेय शिक्षण विभागानं राज्यातील स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळांमधील शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतलाय. त्यानुसार शैक्षणिक वर्ष 2025-26 अखेर म्हणजेच मे 2026 पर्यंत रिक्त होणारी संभाव्य पदे शिक्षक अभियोग्यता आणि बुद्धिमत्ता चाचणीमधील गुणांच्या आधारे भरण्यास शासनानं मान्यता दिली आहे. यामुळे गेल्या अनेक दिवसांपासून शिक्षक भरतीच्या प्रतीक्षेत असलेल्या उमेदवारांना मोठा दिलासा मिळालाय. शालेय शिक्षण आणि क्रीडा विभागानं जिल्हा परिषद, महानगरपालिकांमधील नगरपालिका आणि शिक्षकांच्या रिक्त जागा भरण्याचा निर्णय घेतलाय. त्यामुळे शाळांतील जवळपास 80% पदे भरली जाणार आहेत. दरवर्षी होणारी सेवानिवृत्ती आणि संच मान्यतेमुळे रिक्त होणाऱ्या जागांमुळे प्रत्यक्ष अध्यापनाच्या कामावर परिणाम होऊ नये यासाठी हा निर्णय घेण्यात आलाय. बालकांचा मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाचा हक्क अधिनियम 2009 नुसार शाळांमधील 10% जास्त पदे रिक्त ठेवता येत नाहीत. ही कायदेशीर बाब आणि विद्यार्थ्यांचे शैक्षणिक हित लक्षात घेऊन आगामी शैक्षणिक वर्षांच्या शेवटापर्यंत सर्व संभाव्य रिक्त पदं आता भरती प्रक्रियेत समाविष्ट केली जाणार आहे.